कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. शिवाजी शिक्षण संस्थेचो अमृत सुवर्ण आणि रौप्य जयंती महोत्सव कारवार. कारवार शहरातल्या बाड वाठारात आशिल्ल्या शिवाजी एज्युकेशन सोसायटी आणि तेमगेल्या संलग्न संस्थांचे अमृत सुवर्ण आणि रौप्य जयंती उत्सव 16 ते 19 जानेवारी दरम्यान 4 दिवस मोठ्या थाटात साजरो जावचो आसा. ह्या संदर्भात संस्थेचे कार्यदर्शी अशोक राणे यांनी शहरात झालेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. 16 जानेवारीक शिवाजी माध्यमिक शाळेचो प्लॅटिनम जयंती उत्सव, 17 जानेवारीक शिवाजी कॉलेज ऑफ एज्युकेशनचो सुवर्ण महोत्सव, 18 जानेवारीक शिवाजी कला वाणिज्य BCA कॉलेजचो सुवर्ण महोत्सव आणि 19 जानेवारीक शिवाजी बाल मंदिर इंग्लिश माध्यम शाळेचो रौप्य महोत्सव जावचो आसा. ह्या जयंती कार्यक्रमाच्या निमित्तान शिक्षण क्षेत्रातल्या पायाभूत सुविधा विकासा खातीर सुमार 10 कोटी रुपयापेक्षा जास्त खर्चाचे वेगवेगळे प्रकल्प हाती घेतले. ह्या पत्रकार परिषदेत संस्थेचे अध्यक्ष KP नाईक सहित व्यवस्थापन मंडळाचे सदस्य उपस्थित आशिल्ले. 1945 ಆವಾಗ ಈ ಸಂಸ್ಥೆಯನ್ನು ಅವರು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ರು. ಅದಕ್ಕೆ ಅವರ ಹೆಸರು ದಿವಂತ ಶಂಕರ್ ಬಾಬಿ ಸಾವಂತ್ ಅವರು ಮಾಡಿದ ಸಂಸ್ಥೆ ಇನ್ನೂ ತನಕ ಇಷ್ಟು ಬೆಳೆದು ಬಂದಿದೆ, ಈ ಮಟ್ಟಿಗೆ ಬಂದಿದೆ. ಎಲ್ಲ ಅವರು ಹೈಸ್ಕೂಲ್ ಮಾಡಿದ್ರು, ಅದರ ನಂತರ ಗರ್ಲ್ಸ್ ಹೈಸ್ಕೂಲ್ ಆಯಿತು, PV ಕಾಲೇಜ್ ಆಯಿತು, ಡಿಗ್ರಿ ಕಾಲೇಜ್ ಆಯಿತು, B.Ed ಕಾಲೇಜ್ ಆಯಿತು, BCA ಕಾಲೇಜ್ ಆಯಿತು. ಹಳೆ ನಮ್ಮ ಈ ಎಕ್ಸಿಕ್ಯೂಟಿವ್ ಬಾಡಿದವರೆಲ್ಲ ಮೆಂಬರ್. ಈಗ ನಮಗೆ ಒಂದು ಅವಕಾಶ ಸಿಕ್ತು ಅವರು ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ. ಈಗ ನಾವು ಈ ಸುವರ್ಣ ಅವಕಾಶವನ್ನು ತಗೊಂಡು ನಾವು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಇದಕ್ಕೆ ನಮ್ಗೆ ಇಷ್ಟೇ ತಮ್ಮ ಹತ್ರ ವಿನಂತಿ ಮಾಡಿದ್ದು, ನಾವು ಎಲ್ಲರಿಗೆ ನಮ್ಮ ಆಗದಷ್ಟು ಜನರಿಗೆ ನಾವು ಇದನ್ನು ತಿಳಿಸಿದ್ದೇವೆ ಮತ್ತು ಸ್ಟೂಡೆಂಟ್ ಕೂಡ ಎಲ್ಲರಿಗೆ ತಿಳಿಸಿ ಒಂದು ಮೀಟಿಂಗ್ ಕೂಡ ಸಭೆಯನ್ನು ಕೂಡ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಈಗ ನಮ್ಮದು ಯಾವತ್ತು ಎಲ್ಲರಿಗೆ ತಿಳಿಬೇಕಾದರೆ ಪತ್ರಕರ್ತವಾದವರದ ಅವ್ರದ್ದೇ ಮೇಲ್ ಪಾತ್ರ ಇದೆ. TV ಮಾಧ್ಯಮ ಮತ್ತು ಪತ್ರಕರ್ತ ಮಾಧ್ಯಮ ತಮ್ಮ ಕಡೆಯಿಂದ ಎಲ್ಲರಿಗೆ ಮುಟ್ಟುದಂತದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಆಗಬೇಕು ಅಂತ ತಮ್ಮಲ್ಲಿ ನಾವು ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಇಷ್ಟೇ ನಮ್ಮದು ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಇದೆ. ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯ ಪರವಾಗಿ ತಮ್ಮ ಹತ್ರ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद जयंती समारोह आणि रॅली कारवार. राष्ट्रीय युवा दिवसाचे औचित्य साधून स्वामी विवेकानंद जयंती निमित्त सनातन स्वराज्य संघान एक प्रेरणादायी रॅली आयोजित केला. भारतीय संस्कृती आणि तत्वज्ञानाक जागतिक ओळख दिल्ले स्वामी विवेकानंदाचे विचार आज बी युवकांक मार्गदर्शन करतात. उठा, जाग जायात आणि ध्येय प्राप्तीपर्यंत थांबनाकात व संदेश जनजनापर्यंत पावयचो हो या रॅलीचो मुख्य उद्देश असा. ह्या रॅलीन युवकांमध्ये राष्ट्रभक्ती, आत्मविश्वास आणि सेवाभाव जागृत करच्याक मदत मिळतली. ही रॅली 11 जानेवारी 2026 सकाळी 9 वाजता श्री स्वामी विवेकानंद मठ सदाशिवगड हिंच्यान सुरू जावन मुख्य मार्गान श्री दुर्गा देवस्थान सदाशिवगड पर्यंत वयतली. या रॅलीत सगळ्या नागरिकांन कुटुंबासहित मोठ्या संख्येन हजर रावन ही रॅली यशस्वी करची असे आयोजकांन आवाहन केला. बेकायदेशीर शस्त्रसाठा प्रकरणात आरोपी अटक कारवार. 1996 सालात बेकायदेशीर शस्त्रसाठा प्रकरणात 30 वर्षानंतर आरोपी अटक. 1996 सालात नोंद झालेल्या बेकायदेशीर शस्त्रसाठा प्रकरणाचा आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात सापडलो. न्यायालयाचे वॉरंट असून सुद्धा तो सुमार 30 वर्सां फरार आशिल्लो. पण या वेळार भटकळ पोलिसांक अटक करच्याक यश मेळ्ळें. अटक केल्लो आरोपी मोहम्मद जावेद वय 55 असून तो भटकळांचो सुलतान स्ट्रीटचो रहिवासी आसा. प्रकरण नोंद झाल्यानंतर न्यायालया मुखार येनासतना तो फरार जालो. वर्सांवर्सां गांव आणि राज बदलती रावतालो. सद्याक तो ठाणे शहरातल्या गॅलेक्सी अपार्टमेंटात रावतालो.
दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या या वॉरंट प्रकरणात हातघाल भटकळ शहर पोलिसांनी अनुभवी अधिकाऱ्यांचे खास पथक तयार केले आणि खात्रीशीर गुप्तचर आणि तांत्रिक माहितीच्या मदतीने आरोपीक अटक केली. कारवार अरबी समुद्र आणि काळीनेईचं संगमस्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात एक महिला जखमी. कारवार. शिरसी तालुक्यातल्या शिरसी मक्की वाठारात एक भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात महिला जखमी झाली घटना घडली. स्कूटीवेल्यान येत असताना भटक्या कुत्र्यांच्या कळपान त्या महिलेला पाठलाग केलं. कुत्र्या पळवून भिवून त्या महिलेला स्कूटीवेलो ताबो सुटलो आणि ती सकलपण जखमी झाली. जखमी महिलेक सरकारी आस्पत्रेत उपचार केले. 3,60,00,000 रुपयांच्या खर्चाचे पोलीस क्वार्टर्स. आमदार देशपांडे हेमगेलातीन भूमिपूजन. कारवार. जोडा तालुक्यात पोलीस क्वार्टर्स वाठारात 3,60,00,000 रुपये खर्च करून भांच्या नवीन पोलीस क्वार्टर्साच्या बांधकामाचे भूमिपूजन हल्याल जोडा मतदारसंघाचे आमदार आरवी देशपांडे हेमगेलातीन झाले. यावेळार जोडा तालुक्यातल्या 5 शेतकऱ्याक प्रत्येकी 82,500 रुपये अनुदान देऊन पॉवर टिलरचे वितरण केले. यावेळार उलयतना आमदार देशपांडे हेमी सांगले की देशाच्या सुरक्षेची जबाबदारी जशी सेनेचेर आसा तशीच या वाठारातल्या नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी पोलीस विभागाचेर आसा. पोलीस कर्मचारी दिवसाचे 24 तास काम करतात. या कारणान पोलीस ठाण्याच्या लागींच निवासाची सुविधा असणे गरजेचे आसा. जोडा तालुक्यातल्या शेतकऱ्यांक केवळ भात पिकाचेर अवलंबून न रावता भातासोबत इतर पिकांची लागवड करू जाय. यासाठी शासनाची वेगवेगळी योजना उपलब्ध असल्याची माहिती दिली. या कार्यक्रमात कारवार जिल्हा पोलीस अधीक्षक दीपेन MN, दांडेली DYSP शिवानंद मदरकंडी, जोडा पोलीस निरीक्षक चंद्रशेखर हरिहर, जोडा ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मारुती पाटील सहित अनेक मान्यवर हजर आशिल्ले. शाळेत बरोबर दिसता कितें शेती करता काय मिशिबी आयली ना कितें कुणाला लावे कुणाक मिळाय तुका ಒಪ್ಪೈದ ಬಾಬಾ ಕೈಗಿರೋ ಜನರು ಸಾತ್ವಿಕರು ಒಳ್ಳೆಯವರು. ಆದರೆ ಇನ್ನೂ ರಾಜಕೀಯ ಪ್ರಜ್ಞೆ ಇನ್ನೂ ಬರಬೇಕು. ರಾಜಕೀಯ ಪ್ರಜ್ಞೆಯ ಅವಶ್ಯಕತೆ ಇದೆ ಅಂತ ನಾ ಭಾವಿಸ್ತೇನೆ. ತಪ್ಪು ತಿಳ್ಕೋಬಾರ್ದು. ಒಳ್ಳೆಯ ಜನರು ಸಜ್ಜನರು ಪ್ರಜಾಪ್ರಭುತ್ವ ಬಲಪಡಿಸಬೇಕಾದ್ರೆ ಅದು ಮತದಾರದಿಂದ ಸಾಧ್ಯ. ಮತದಾರರು ಜಾಗರೂಕರು ಇರಬೇಕು, ಅಭಿವೃದ್ಧಿ ಪರವಾಗಿ ಇರಬೇಕು, ಮತ್ತೆ ಯಾರು ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿದಾಗ ಮೆಚ್ಚಬೇಕು. ಅವು ಯಾರು ಯಾವ ಪಕ್ಷದವರು ಇಲ್ಲ, ಯಾವ ಧರ್ಮದವರು ಇಲ್ಲ. ಅಂಧಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಹೆಜ್ಜೆ ಹಾಕಬಾರ್ದು. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು 12 ಕ್ವಾರ್ಟರ್ಸ್ ಆಗ್ತಾ ಇವೆ. ಇದರಿಂದ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆಗೆ ವಸತಿ ಒಂದು ಮೂಲಭೂತ ಸೌಕರ್ಯ ನಿರ್ಮಾಣ ಆಗಿದೆ. ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ನಮ್ಮ SP ಅವರು ಹಿರಿಯ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಸಾಕಷ್ಟು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ರು. ಮಂಜೂರು ಕೊಟ್ಟ ನಮ್ಮ ಸಚಿವರು ಪರಮೇಶ್ವರ್ ಅವರೆಲ್ಲರೂ ನಾನು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचार शास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवते आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज.
मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्याचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इथल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.